आज आमच्या भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयात उत्तर गोवा आणि दक्षिण गोवा हे दोन्ही जिल्हा पंचायतीची आज अध्यक्षपदाची निवडणूक असली. लास्ट नॉमिनेशन फायलिंग जे झाले ते 30 तारखेला झाले, शुक्रवार दीस. आणि दोन्ही उमेदवार आमचे दक्षिण गोयचे जिल्हा पंचायत अध्यक्ष म्हणून संजयनाथ संजय वेळी हे बिनविरोध निवडून आले. आणि आमचो उत्तर गोयचो अध्यक्ष म्हणून जिल्हा पंचायत शंकर चोडणकर हे दोन्ही आमचे बिनविरोध निवडून आले. आणि आज मुद्दाम ते प्रदेश कार्यालयात आले असं सकाळी त्यांची मुख्यमंत्र्यांची भेट त्यांनी घेतली. आमच्या बरोबर उपस्थित आमचे माजी जिल्हा पंचायतीची दक्षिण गोयचे अध्यक्ष असा सुवर्ण तेंडुलकर असा, आमचे उत्तर गोयचे जिल्हा पंचायतीचे अध्यक्ष सिद्धेश असा, दोन्ही आमचे उपाध्यक्ष असतात. आणि त्यामुळे परत एकदा आमचे बाकीचे जिल्हा पंचायत सदस्य असतात. आणि त्याकडून भारतीय जनता पार्टी गोवा प्रदेश समिती दोन्ही आमचे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष जे असतात त्यांचे अभिनंदन करता आणि त्यांच्या शुभेच्छा दिला. आमच्या सगळ्याच कारण आम्ही एक मानतात, कारण जे नॉमिनेशन फायलिंग असेल ते सिद्धेश आउट ऑफ वर्ष बऱ्याच कडे सिद्धेश बाहेर असं पाहुणा त्याने मला पहिलीच सांगितलं की आपण गोयाबाहेर असतो आणि त्यामुळे आपण येऊ नये. आणि त्यामुळे आमच्या भितर एक असं की पार्टीने एखादी गोष्ट ठरवतात, पार्टीने ठरलेली गोष्ट आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांना मान्य असतात. आणि त्या दृष्टीने दोन्ही जे कार्यकर्ते पार्टीचे ते जिल्हा परिषदेचे उत्तर गोवा आणि दक्षिण गोवा हे अध्यक्ष झाले असतात त्यांचे अभिनंदन करतात. आणि ग्रुप म्हणून दोन्हीकडे बऱ्याच हे दोन्ही जिल्हा पंचायत त्याच्या पुढे बऱ्याच काम करतले असे आशा व्यक्त करतात आणि त्यांच्या शुभेच्छा. थँक्यू. टर्म वाटून कित्याक दिवचो पडलो तुमकां? हे कशें आसता की आमच्या भारतीय जनता पार्टीच्या आपल्यान, कारण आम्ही त्या वेळाचेर ठरयले की नवीन कार्यकर्त्यांक उतर दिवं जाय, त्यामुळे त्या प्रमाणे दिल्लें आसा. तातूंत अशें वाटून दिवपाचो प्रश्न दिस बरोबर काय घेना.